नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कोकरीच्या मच्छीची फ्राय। ही मच्छी मी घेतलेली आहे। तर ह्याला कोकरी म्हणतात, पण दिसताना हा बांगड्यासारखी दिसते। हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक ठेवलं आहे। हे बघा, हा दिसते वेळ बांगडा दिसतो आणि ह्याला हे असं हे असतं वरचं टर्पल, हे इथून ताट असतं। ते हे असं इथून असं घेऊन हे असं काढायचं असतं। तर मुंबईमध्ये घेताना लोक काय करतात, बांगडा म्हणून घेतात, पण ही बांगडा नसून ही कोकरी असते। पण ही समुद्र किनाऱ्याची माणसं आहेत त्यांनाही बरोबर समजतात ही मच्छी कुठची आहे। ही आपण चांगलं साफ करून घेतलेली आहे। वरचं टर्पल ताट असतं ते काढलेलं आहे आणि हे तर चीर पाडून घेतलेली आहे। पहिल्यांदा आपल्याला मीठ घालायचं आहे। छोटे 2 चमचे आपण मीठ घातलेलं आहे। कोकमाचा रस, चांगला असं लावून घ्यायचं आहे कोकमाचा रस। कोकमाचा रस नसेल तर आपण लिंबू वापरू शकता। मच्छीला आंबट लावणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे मच्छीला टेस्ट येते आणि मच्छीमध्ये हिवसपणा असतो तो कमी होतो। आपल्याला आला लसूण पेस्ट लावायची आहे। थोडंसं लाल मसाला, मच्छीच्या कोटिंगसाठी आपल्याला रवा घेतलेला आहे। मोठे 3 चमचे घेतलेले आहे आणि 3 चमचे तांदळाचं पीठ, लाल मसाला 2 चमचे, रवा, तांदळाचं पीठ, लाल मसाला, एक चमचा मीठ आणि थोडंसं लागेल। एकत्र करूया। मिश्रण सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे। 10-12 मिनिटं मॅरिनेट झालेली आहे मच्छी चांगली। हे आपण आता मॅरिनेट झालेली मच्छी मसाला लावून घेऊया। असं चांगलं चारी बाजूने आपण लावून घ्यायचं, एकदम कुठे जागा न सोडता चांगलं असं लावून घेऊया। आपली चांगली लावून झालेली, बाकीची आता लावून घेऊया। मसाल्यामध्ये मच्छी चांगली घोळून अगदी तयार केलेली आहे। आता आपण फ्राय करूया। पॅन आपलं तापलेलं आहे आणि 2 चमचे तेल मी आतमध्ये सोडलेलं आहे, ते पण तापलेलं आहे। आता आपण मच्छी आतमध्ये सोडूया। मंद आचेवर आपण गॅस ठेवलेला आहे आणि ही आता मच्छी आपल्याला 7-8 मिनिटं अशी ठेवून द्यायची आहे, झाकण ठेवायचं नाही आहे। मंद आचेवर आपण गॅस ठेवलेला आहे। पहिल्यांदा मच्छी फ्राय करते वेळी आपण गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे, कारण मग जर आपण गॅस फुल केलं किंवा मीडियम केलं तर मसाला खालचा जो असतो लावलेला तो पटकन जळून जातो आणि मच्छी चांगली आतमधून भाजली जात नाही। यासाठी आपण मंद आचेवरतीच 7-8 मिनिटं हे ठेवून द्यायचं आहे। 7 ते 8 मिनिटं झालेली आहे आणि जरा आपल्याला 1 चमचा पुन्हा तेल सोडायचं आहे। आता आपली मच्छी चांगली फ्राय झालेली आहे आणि ही आता आपण परतून घेणार आहोत। ही आता मच्छी आपली सगळी परतून झाली आहे। गॅस स्लो ठेवलेला आहे आणि 6-7 मिनिटं आपल्याला पुन्हा ह्या बाजूने फ्राय करून घ्यायची आहे। आपली मच्छी फ्राय झालेली आहे। मच्छी फ्राय आपली चांगली बनवून झालेली आहे, एकदम चविष्ट झालेली आहे आणि चारी बाजूने व्यवस्थित चांगली फ्राय झालेली आहे। ही मच्छी फ्राय मी जशी बनवली आहे त्या पद्धतीत तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।